नवरात्री स्पेशल मी आज बनवत आहे उपवासाचे अप्पे. तर खूप छान आणि टेस्टी लागणार आहेत हे अप्पे. अगदी मऊ, लुसलुशीत आणि क्रिस्पी असे हे अप्पे बनणार आहेत. तर तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो. जरा वेगळ्या पद्धतीने आपण उपवासाचं काहीतरी फराळ बनवला तरी तेवढंच आपल्याला छान वाटते. म्हणून मी आज बनवते झटपट बनणारे उपवासाचे अप्पे. तर खूप छान रेसिपी आहे. हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी घेतलेलं आहे अप्पेचं साहित्य. तर 2 ते 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि काही हिरव्या मिरच्या आणि वरईही मी पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. वरई छान भिजलेली आहे आणि शाबूस तांदूळ पण छान भिजलेला आहे आणि इथे दही पण घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा घालूया आपण वरई. तर वरई छान भिजलेली आहे. वरई शाबूपेक्षा थोडीशी कमी घालायची आणि शाबूचे तांदूळ जास्त भिजत घालायचे. तर पाण्यासोबतच मी यामध्ये घातलेले आहे वरई. तर नंतर घालणार आहोत आपण आता शाबूस तांदूळ. तर शाबूस तांदूळ पण छान असा मऊसूत भिजलेला आहे. तर 2 स्टेपमध्ये आपण हे बारीक करून घेणार आहोत. तर नंतर घालूया आपण उकडलेला बटाटा. तुम्ही इथे कच्चा बटाटाही वापरू शकता. तर काही हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि दही घालूया आपण. तर दह्यामुळे खूप छान लुसलुशीत आणि टेस्टी लागतात अप्पे. तर आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर थोडंसं रवाळ असले तरीही चालते. तर अशा पद्धतीने इथे मी हे सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. तर आप्याचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर हे आता आपण एकसारखं मिक्स करून घेऊया चमच्याने. तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे अप्प्याची. तर या मिश्रणामध्ये आपण आता जाडसर शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. शेंगदाण्याचा जाडसर कूट घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते अप्प्यांना. तुम्ही इथे काकडी पण किसून घालू शकता. तर ज्या तुम्हाला भाज्या खायच्या आहेत नवरात्रीमध्ये त्या तुम्ही इथे ॲड करू शकता. तर चवीपुरतं मी मीठ घातलेलं आहे. तर आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण 5 ते 10 मिनिटे हे मिश्रण असंच बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत हे मिश्रण भिजत आहे, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया आप्याची. तर आप्यासोबत आपल्याला चटणी तर पाहिजेच. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे, काही ओल्या खोबऱ्याचे तुकडे आणि इथे मी हिरव्या मिरचीचा वापर करणार नाही आज, तर मी सुक्या मिरच्यांचा, लाल मिरच्यांचा वापर करणार आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. खूप काही साहित्य नाही. तर चवीपुरतं मी मीठ घातलेलं आहे आणि नंतर इथे मी घालणार आहे दही. तर या चटणीमध्ये मी दह्याचा वापर भरपूर करणार आहे. त्यामुळे चटणी खूप छान टेस्टी, आंबट आणि तिखट लागणार आहे. तर अशा पद्धतीने इथे दही घालून आपण हे सर्व मिश्रण बारीक करून घेऊया. तर ही चटणी आता आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे चटणीचा. एकदम गंधासारखी ही चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही चटणीचं टेक्स्चरही बघू शकता. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर अजून थोडंसं दही किंवा पाणी घालून हे मिश्रण बारीक करून चटणी बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली चटणी मस्त अशी आंबट तिखट तयार झालेली आहे. तर आप्यासोबत खायला आपली चटणी रेडी आहे. तर आता ही चटणी आपण बाजूला ठेवून देऊया. तर इकडे आता आपण अप्प्याची तयारी करूया. तर इकडे मी पहिल्यांदा अप्पे पात्र गरम करायला ठेवते थोडंसं तेल घालून. तर आता अप्पे पात्र तिकडे गरम होते तोपर्यंत आपण इकडे हे मिश्रण मिक्स करून घेऊया अजून एकदा आणि आपण यामध्ये सोडा घालायचा आहे. तर थोडासा अगदी सोडा घालायचा आहे, जास्त घालू नका, नाहीतर हे अप्पे पसरतील, अप्पे बनणार नाहीत. तर वरती थोडंसं पाणी घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपण हे मिश्रण फेटून घेऊया. तर आता हे मिश्रण तयार आहे अप्प्यासाठी. तर अप्पे पात्र गरम झालेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण आता घालूया. तर खूप काही वेळ लागत नाही, पटकन हे अप्पे वापरले जातात. तर वरती झाकण ठेवूया 2 ते 3 मिनिटासाठी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर आता आपण बघूया अप्पे खालून मस्त असे वाफरले आहेत का? तर हळूच काढायचं आहेत अप्पे हे चमच्याच्या साहाय्याने. तर खालची बाजू छान मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. तर वरची ही बाजू आपण आता वाफवून घेऊया. तर दोन्हीही बाजू छान मस्त अशा वाफरलेल्या आहेत. तर बघू शकता कलर मस्त चेंज झालेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. तर हे सर्व अप्पे आता आपण काढून घेऊया.
तर आता जे राहिलेलं मिश्रण होतं तेही आता पात्रामध्ये घालून आपण वाफवून घेऊया. तर हे आता आपण सर्व अप्पे बनवून घेतलेले आहेत. तर अगदी मऊ लुसलुशीत आणि वरतून खुसखुशीत असे क्रिस्पी झालेले आहेत. तर थोडेसे चिकट लागतात कारण की यामध्ये आपण शाबूत तांदूळाचा जास्त वापर केलेला आहे. पण टेस्ट फार छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला शाबूत तांदूळ जास्त वापरायचा नसेल तर तुम्ही वरईचा जास्त वापर करा इथे. आणि बटाटा घालायला विसरू नका. बटाटा घातल्यामुळे बाइंडिंग छान होते अप्प्याचं आणि खायला पण टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आपले इथे अप्पे आणि चटणी मस्त तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा नवरात्री स्पेशल. तर खुसखुशीत आणि कुरकुरीत असे अप्पे चटणीसोबत खायला खूपच छान लागतात. तर ही चटणी पण अप्रतिम झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे नवरात्री स्पेशल मी आज आप्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अगदी कमी वेळात कमी साहित्यामध्ये हे आप्याची रेसिपी खूप छान होते. तर आता मी त्यातील एक आप्पे तुम्हाला तोडून दाखवते की त्याचं टेक्स्चर कसं आलेलं आहे. तर आतून एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि वरतून क्रिस्पी. तर अप्रतिम टेस्ट आलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.